शिरसाट मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट। संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेश शिरसाट। संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रकाश तेंडोलकर, जिल्हा सचिव किशोर नाचणोलकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अरुण गवस, सावंतवाडी दोडामार्ग विभागीय अध्यक्ष संजय पिळणकर यांच्या उपस्थितीत सुशीला हॉल दोडामार्ग येथे बैठक पार पडली आहे। त्यावेळी दोडामार्ग शाखेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे। त्यात अध्यक्ष विवेकानंद नाईक, उपाध्यक्ष जयवंत तुळसकर व सौ गीतांजली संतोष सातार्डेकर, सचिव संतोष सातार्डेकर, सहसचिव वैभव रेडकर, खजिनदार अजित देसाई, सहखजिनदार रामचंद्र ठाकूर, प्रसिद्धी प्रमुख भूषण सावंत, संपर्क प्रमुख अजित सावंत, महिला संघटक सौ डॉक्टर पूजा विराज नाईक, कार्यक्रम व्यवस्थापक मनोज वजे व साईराज राणी, दशक्रोशी प्रमुख गोविंद गवस व रामकृष्ण दळवी, तर सदस्यपदी रजत प्रसादी यांची निवड करण्यात आली आहे। यावेळी दोडामार्ग अध्यक्षपदी विवेकानंद नाईक यांची निवड झाल्यानं जिल्हाध्यक्ष प्रकाश तेंडोलकर, जिल्हा सचिव किशोर नाचणोलकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अरुण गवस, सावंतवाडी दोडामार्ग विभागीय अध्यक्ष संजय पिळणकर यांनी अभिनंदन केले। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।